Every time when we cheer for Team India, there's a journey behind those players that often goes unnoticed. That journey begins in domestic cricket, and at its core stands the Ranji Trophy, a competition that doesn't just test skill but tests patience, character, and the will to push beyond limits. It's in these matches, on grounds across the country, that future stars are forged. This show is about uncovering those journeys, those battles, and those dreams that keep Indian cricket alive. I am Ajinkya Rahane, and this is Chasing the Dream. आज माझ्याबरोबर असा खेळाडू आहे जो मुंबईच्या ठाणे जिल्ह्यातनं कल्याण या शहरातनं येतो. गेल्या काही वर्षामध्ये त्यांनी मुंबईसाठी स्वतःच्या बळावर स्वतःच्या गोलंदाजीने बऱ्याचशा मॅचेस जिंकवल्या आहेत. त्याला मुंबई क्रिकेटमध्ये कल्याण एक्सप्रेस आणि स्नायपर या नावाने ओळखलं जातं. तुषार देशपांडे. तुषार, थँक्यू सो मच तुझ्या वेळेसाठी. खूप बरं वाटलं तुला इथे बघून. थँक्यू अजूता, पण इथे मला बोलवल्याबद्दल. सुरुवात करायच्या आधी मला विचारायचं आहे, स्नायपर हे नाव तुला कसं पडलं? हे मी गेल्या काही वर्षात ऐकतो, 3-4 वर्षामध्ये. हे नाव कसं पडलं आणि हे नाव कोणी दिलं तुला? काही वर्षाआधी एक मूवी आलेला अमेरिकन स्नायपर म्हणून. तर तो मूवी मला एवढा आवडला की एक दिवस झाला मॅचचं की संध्याकाळी जाऊन तो मूवी लावायचो. सेकंड डे झाला, परत काही वरखाली झालं फील्डमध्ये, तर परत तो मूवी बघायचो मोटिवेशनसाठी. ओके. आणि असं करत करत आपले टीममेट्स यायचे रूममध्ये बघायचे की अरे हा बघतोय, याची हाच मूवी चालू आहे कधीपासून, हाच सीन चालू आहे. सो तसं सगळ्यांनी बघितलं आणि तिथून ते नाव पडलं ते स्नायपर. ओके. तुझी फास्ट बॉलिंगची जर्नी, तुझी क्रिकेटची जर्नी कल्याणवरनं सुरुवात झाली, त्याच्याबद्दल थोडं आम्हाला सांग. स्टार्ट करायला तर मी कल्याणला सुभाष मैदान म्हणून ग्राउंड आहे, तिकडे प्रॅक्टिस करायला जायचो. तुम्हाला पण माहीतच असतं. बरोबर. मी लेफ्ट हँड बॅट्समन होतो. सो माझे जे कोच होते तिकडे की म्हणायचे की तू बॅटिंग चांगलं करतो बट त्याबरोबर बॉलिंग पण टाक. सो ॲज अ ऑलराऊंडर त्यांनी मला स्टार्ट करायला सांगितलं. आणि सेम माझे वडील पण, ते पण म्हणाले की तू दोन्ही गोष्टी करू शकतोस चांगल्या, तर दोन्ही गोष्टी कर. बट एक काही वर्षांनी शिवाजी पार्क जिमखान्याला एक सिलेक्शन होतं ऑफ बॉईज अंडर 12चं. इकडे येऊन बघितलं तर एक 70 लोकं लाईनीत उभी आहेत बॅटिंगसाठी. आणि आता आलो एवढं ट्रेन पकडून, तर काहीतरी केल्याशिवाय कसं जाणार घरी. पण माझे वडील म्हणालेले की तू बॅटिंग कर जाऊन, बॉलिंगचं आपण नंतर बघू. पण मित्रांशी वगैरे बोललो आणि तर असं आमचं डिसाईड झालं की नाही, आलो एवढा लांब तर आता काहीतरी करूया. तर आम्ही एक मुलगा सोडून सगळे बॉलिंगच्या लाईनमध्ये तिथे उभे राहिलो, जिथे हार्डली 15 ते 20 लोकं उभी होते. तर मी बॉलिंग केली आणि पॅडी सर तिकडे सिलेक्टर होते बॉलर्सचे. तर त्यांना 1-2 बॉलमध्येच असं वाटलं की माझ्यामध्ये काही स्पार्क असेल, म्हणून ते म्हणाले की तू साईडला थांब, तू थोड्या वेळाने परत टाक बॉलिंग. तर तेव्हापासून तो एक जर्नी फास्ट बॉलिंगची सुरू झाली. म्हणजे मला कळलं आता की का लास्ट 2-3 वर्ष तुम्हाला सांगायचं की अरे अजूदा मला लवकर बॅटिंगला पाठवा, कारण तू ॲज अ बॅटर स्टार्ट केला. येस. इनिशियल डेजमध्ये काय सपोर्ट होता तुझ्या फॅमिलीचा? स्ट्रगल्स काय होते, काय चॅलेंजेस होते, त्याबद्दल तुला काही सांगता आलं तर? माझे वडील स्वतः क्रिकेट खेळले, स्वतः फास्ट बॉलर होते. त्यांनी बिकेम म्हणजे लेफ्ट आर्म स्पिनर झाले ड्यू टू एज. बट त्यांच्यामुळे मी क्रिकेट स्टार्ट केलं. त्यांची ऑफिसची जेव्हा पण प्रॅक्टिस असायची ते मला घेऊन जायचे तिकडे. आणि हळूहळू मला गेम आवडायला लागला. बॅटिंग बॉलिंग नाही, पण एक असं नवीन गेम आपल्याला आवडतं तसं मी स्टार्ट केलं. सो वडिलांमुळे मला तो गेम आवडला आणि मी तो तिथून पिक केला. कोणी असे रोल मॉडेल होते की ज्यांना तू बघायचा किंवा असं गोष्टी त्यांच्या ऐकल्यास आणि त्यांच्यासारखं आपल्याला बनायचं आहे आणि मला तशी बॉलिंग करायची किंवा मला असं फास्ट बॉलर बनायचं आहे, असे काही रोल मॉडेल्स होते, असे काही इन्स्पिरेशन तुझ्यासमोर होते? लहानपणीपासून ब्रेट लीची बॉलिंग खूप बघितली. आणि वडील बोलायचे की फास्ट बॉलर असेल तर वेस्ट इंडिजसारखे, कारण त्या काळी ते खूप थ्रेटनिंग होतं. माल्कम मार्शल्स आणि ऑल दोस्त 4 बॉलर्स जे डेंजरस वेस्ट इंडिजचे जे बोलायचे. तर एकच गोष्ट होती की फास्ट बॉलिंग करायचे, जोरात टाकायचे बॉलिंग, हेच फक्त डोक्यात होतं. आणि ब्रेट लीची बॉलिंग बघितलं तर मग ऑस्ट्रेलियाची मॅच बघायचोच होते. 2 लेफ्ट हँडर ॲट द ओपन, गिलक्रिस्ट आणि हेडर. त्यांना आपण भरपूर कॉपी केलं बॅटिंगमध्ये. सो थोडीशी बॅटिंग स्टाईल तिकडून, तुझी बॅटिंग स्टाईल तिकडनं झाली आहे तिकडनं झाली थोडीशी. ओके. पण हा विचार असताना तुझ्या डोक्यामध्ये की ब्रेटलीला तुझा रोल मॉडेल होता आणि त्याच्यासारखी फास्ट बॉलिंग करायची, पण हे करत असताना
तुझी ॲक्शन वेगळी, आपल्या प्रत्येकाचं ॲक्शन आणि स्किल वेगळं असतं. याच्यासाठी मदतीला तेव्हा कोणी होतं कल्याणमध्ये? इनिशियल डेजमध्ये माझे सर्व माझे वडीलच आहे. फिटनेसपासून ते बॉलिंगचे थोडे टिप्स देण्यापासून ते बॅटिंगचं थोडंफार ते पण मला सांगायचे. बट सगळं ज्यांनी मला गाईड केलं की बॉलिंग कशी केली पाहिजे आणि जे स्मॉल जे फाईन ट्युनिंग असतं हळूहळू ते करत गेले मला, की न्यू बॉलनी कशी टाकली पाहिजे बॉलिंग, ओल्ड बॉलनी काय असलं पाहिजे. आणि तीच गोष्ट आज मी बघतोय की आपले जे अराउंड सगळे कोचेस आहेत ते पण तीच गोष्ट सांगतात की बेसिक चांगलं असलं पाहिजे. तुला शिवाजी पार्क जिमखान्याचा सपोर्ट, प्रवीण सर, पद्मराज चिवलकर सर, त्यांचा सपोर्ट, त्यांच्याबद्दल काय सांगता आलं तुला की इनिशियल डेजमध्ये जेव्हा तू शिवाजी पार्कला आलास, जिमखान्याला खेळायला लागलास, सो तो सपोर्ट तुझ्या इनिशियल यंग डेजमध्ये किती महत्त्वाचा होता? शिवाजी पार्क जिमखाना अकॅडमीमध्ये मी जेव्हा एंटर केलं तेव्हा मला काहीच माहिती नव्हतं काय होणार आहे. जस्ट सिलेक्शनला आलेलो, पण त्या अकॅडमीमुळे त्यांनी आम्हाला 3 वर्ष फ्री ऑफ कॉस्ट त्यांनी आम्हाला ट्रेनिंग दिली. ओके. त्या स्पॅनमध्ये 3 वर्षात मी फर्स्ट इयरमध्ये अंडर-13 मुंबईला खेळलो आणि जेव्हा ते संपत होते 3 वर्ष तेव्हा मी अंडर-16 मुंबईला खेळलो. तर त्या ह्याच्यामध्ये खरं क्रिकेट जर मुंबईला खेळायचं आहे तर तुम्हाला किती मेहनत करायला लागेल. फिटनेसचा एक स्ट्रक्चर तो शिवाजी पार्क जिमखानाला येऊन मला कळला. हो. कल्याणला क्रिकेट खेळणं आणि इथे समुद्रामध्ये येऊन क्रिकेट खेळण्यावर खूप फरक मला जाणवला, की इथे मी जर 3 विकेट काढतो आहे तर बाजूच्या प्लॉटवर दुसरा मुलगा 5 विकेट काढतो आहे. तर ते मला इथे येऊन एक रिॲलिटी चेक मिळाला आणि त्या गोष्टीमध्ये सगळ्यात मोठा वाटा जातो पॅडी सर, पद्माकर शिवलकर सर, लेट पद्माकर शिवलकर सर, प्रवीण सर आणि संदेश कवळे सर, जे फुल टाईम आमच्याबरोबर एव्हरी अकॅडमी मॅचला असायचे. सो इवन इफ चांगलं केलं तरी ते बोलायचे की अजून काय इम्प्रूव्ह करू शकतो, वाईट केलं तर अजून एफर्ट टाकायला हवं. सो ते हळूहळू काय लागेल वरच्या लेवलला क्रिकेट खेळायला ते मला तिकडनं कळलं. जेव्हा आपण सुरुवात करतो क्रिकेटची, क्लब क्रिकेट खेळतो, मुंबई क्लबमध्ये येतो, आपल्या प्रत्येकाचं स्वप्न असतं की रणजी ट्रॉफी खेळणं. आय एम शुअर तुझं तेच स्वप्न होतं की रणजी ट्रॉफी टीमला रिप्रेझेंट करणं, मुंबईसारख्या टीमला. तुझा फर्स्ट क्लास सीझन डेब्यू 19 विकेट काढल्या होत्या पहिल्या 5 मॅचेसमध्ये. डिसेंट चांगला सीझन तुझा गेला होता. तर त्या सीझनबद्दल सांग, काय शिकायला मिळालं? जेव्हा मुंबईला म्हणजे सिलेक्शन झालं शिवाजी पार्क जिमखान्याला तेव्हा मी भरपूरशा मुंबई जे करंट रणजी ट्रॉफी खेळत होते प्लेयर्स ते प्रॅक्टिस करायचे येऊन. तर तो एम्ब्लेम आहे मुंबई क्रिकेटचा, जो आपला वाघ आहे, तो बघायचो मी की अरे हा प्लेयर इथे येतो आणि ह्याच्यामध्ये काहीतरी वेगळाच क्लास आहे. तर तेव्हापासून तो लोगो बघून ते असं निर्माण व्हायला लागलं की हा लोगो आपल्याला अचीव करायचा आहे. जसं अंडर-13 वगैरे म्हणजे खेळलो तेव्हा तो लोगो अचीव झाला. बट तेव्हा असं झालं की नाही, मुंबईला रणजी ट्रॉफी जेव्हा खेळू तेव्हा आपल्याला लोक ओळखतील, बरोबर, तेव्हा काही अचीव केलं आहे असं आपण बोलू शकतो. आणि त्यानंतर जेव्हा मी अंडर-19 खेळलो कुचबिहार ट्रॉफी तेव्हा मी 4 मॅचमध्ये 23 विकेट काढले. सो तेव्हा अंडर-19मध्ये जेव्हा परफॉर्म मी केलं तेव्हा मला कॉन्फिडन्स आला की आता मी रणजी ट्रॉफीसाठी रेडी आहे. ओके. ते अकॅडमीपासूनचे जे अंडर-16, 19 आणि 23चे जे इयर्स होते फुल ऑफ ग्राइंड. वीकडेला मंडे, ट्यूजडे, वेनसडे, थर्सडे टाईमशील्डची मॅच, एक दिवस ब्रेक, अँड सॅटर्डे संडे तेव्हा कांगा लीग वॉज 2 डे मॅच. एकमध्ये 3 वर्ष केलेलं. सो कम्प्लीट ग्राइंड होतं. ओन्ली वन एम होता की मुंबईची रणजी ट्रॉफीची कॅप मिळवायची. ॲक्च्युली एक स्मॉल स्टोरी आहे माझ्या डेब्यू मागे. जेव्हा टीममध्ये आलो ती मॅच मी खेळणार नव्हतो. ओके. आणि सडनली शार्दूलला कॉल आला की त्याला इंडियन टीमसाठी जावं लागेल, इंदोरला काहीतरी टेस्ट मॅच होती. सो मला रातोरात निघायला लागला. सो रात्री मला चंद्रकांत पंडित सरांनी 9:30 वाजता बोलवलं की तू खेळतोय सुद्या, तू तयार राहा. ओके. आणि मी काही माइंडसेटमध्ये नव्हतो, कारण मी आदल्या दिवशी ते स्लिप कॅचिंग करत होतो, त्यासाठी थ्रोही करत होतो. राईट. उभा राहून की थोडंसं लेट बॅक होतो, म्हणजे प्रिपेअर्ड होतो की खेळू शकेन, बट ती मॅच नाही. मला वाटतं कधी कधी ना हे बेस्ट मेंटल स्टेट असते. जेव्हा आपण एक्सपेक्ट नाही करत तेव्हा आपण रिलॅक्स असतो. बऱ्याचदा आपल्याला माहिती की आपण खेळतो तेव्हा कधी कधी अननोइंगली बॉडी टाईट होते, अँक्शियस होतो आपण. मुंबई क्रिकेटमध्ये डेब्यू करा, रणजी ट्रॉफी खेळायला आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की किती मेहनत लागते. तुला काय चॅलेंजेसमधनं जावं लागलं?
स्ट्रगल म्हणजे तर पहिली गोष्ट तर स्ट्रगल माझ्या घरापासूनच स्टार्ट होतो, बिकॉज मी राहायला कल्याणला आहे. म्हणजे सो कल्याणवरून मॅच जर 9:30ची आहे तर सकाळी 6ला निघायला लागतं. सो तो ट्रॅव्हल एक खूप मोठा पार्ट आहे स्ट्रगलचा. अँड त्यानंतर इथे येऊन फुल डे मॅच खेळणं, परत सेम रुटीन, संध्याकाळी ट्रेन पकडून परत घरी जाणं, जे काय थोडीफार रिकव्हरी ट्राय करणं होईल की नाही, कारण घरी पोचायलाच बरोबर खूप लेट व्हायचं, आणि परत नेक्स्ट डे येऊन बॉलिंग टाकायचे. सो ती जी जर्नी होती त्यांनी मला डिटरमाइंड बनवलं. ओके. सो ते मी एक्सेप्ट केलेलं की सध्या ही चेंज होऊ शकत नाही परिस्थिती, तर आपल्याला यातनं फाईट करायचं आहे. आणि त्यात माझी आई मला बोललेली की हे तू डिसाईड केलं आहे की तुला क्रिकेट खेळायचं आहे, ही तुझी जर्नी आहे. सो हे कारणं सांगायची नाही, फाईट करायचं, तुझं बेस्ट द्यायचं, बाकी जे होईल ते होईल. मुंबई विजय हजारे जिंकले 2018-2019मध्ये. तुझा रोल फार महत्त्वाचा होता. व्हाईट बॉलमध्ये काय माइंडसेट होतं तुझा? त्याच्या आधी मोस्टली तू रेड बॉल मॅचेस खेळत होता, बट हे मुंबईसाठी जेव्हा व्हाईट बॉल मॅचेस खेळला आणि हा जो महत्त्वाचा तुझा वाटा होता, त्याच्यामध्ये माइंडसेट काय होतं तुझं? तेव्हा 2018-19च्या आधी मी फक्त रेड बॉल खेळलेलो मुंबईला, आणि त्याचं आदला वर्ष मी अख्खा सीझन मिस केलेला ड्यू टू इंजुरी. तर माझ्या डोक्यात तेच होतं की आता कमबॅक करायचं आहे, तर स्ट्रॉंग कमबॅक करायचं आहे. आणि सराउंडिंग जे लोक होती ते मला बोलायचे की तू फक्त रेड बॉल बॉलरच, तू व्हाईट बॉलवर लक्ष नको देऊ. तर कोण मला असं कधी बोलतं ना की तू कोणती गोष्ट नाही करू शकत, ती मी नक्की करून दाखवे. तर ते मी मनात धरलं की नाही, म्हणतायत ना यांना करून दाखवायचं की व्हाईट बॉल पण टाकू शकतो, तिन्ही फॉर्मॅट खेळू शकतो. तुम्ही तसं प्रिपेअर करायला स्टार्ट केला, फिजिकली ॲज वेल ॲज मेंटली. सो ती विजय हजारे जी आपण जिंकलो 2018 इन 18-19 इन बँगलोर. येस. तर तेव्हा माझं एकच माझ्या डोक्यात होतं की जोरात टप्प्यावर बॉलिंग टाकायचे. अँड ती गोष्ट माझी बॅक ऑफ द माइंड पण होतं की मला प्रूव्ह पण करायचं की मी इकडे व्हाईट बॉल पण टाकू शकतो या लेवलला. सो या 2 गोष्टी फक्त माझ्या डोक्यात होत्या. आणि ॲज तुम्ही बोलले की कधी कधी असा माइंडसेट खूप चांगला असतो की आपण काही एक्सपेक्ट करत नाही, बट जस्ट आपलं बेस्ट द्यायचं हेच डोक्यात असतं. त्या सीझनबद्दल मला एक विचारायचं आहे. मला आठवतं आहे आपली पहिली मॅच होती, आपली बस उशिरा आलेली, 50 मिनटं बस उशिरा आलेली, आणि आपण ग्राउंडवर टॉसच्या 15 मिनटं म्हणजे माझ्या मते टॉसच्या वेळेस जस्ट पोचलेलो, आणि मला आठवतं मी जस्ट चेंज करून बसमध्ये चेंज केलं आणि मी डायरेक्ट टॉसला गेलो. माझ्यासाठी ॲज अ बॅट्समन इझी होतं की म्हणजे जाऊन टॉस करायचं. आणि पण ॲज अ बॉलरसाठी काय काय प्रिपरेशन लागतात एक मॅच खेळायच्या अगोदर, म्हणजे आपण जेव्हा येतो ग्राउंडवर आपले प्री मॅच रुटीन्स असतात, त्या मॅचबद्दल मला जस्ट विचारायचं आहे. कारण ह्या अशा सिच्युएशन्स बऱ्याचशा प्लेयर्सच्या त्यांच्या जीवनात येऊ शकतात. सो तिथे तू कसं स्वतःला तयार केलं? आय रिमेंबर अगेन्स्ट बरोडा मॅच होती ती अलूरच्या सेकंड ग्राउंडला, आणि आपली बस पण लेट आली आणि ड्रायव्हर पण रस्ता आय थिंक चुकला. सो माझ्या डोक्यात तेच होतं की मेंटल स्विच, की बसमध्ये जरी बसलो आहे तरी जस्ट ट्राय की मी करत होतो की मेंटली मी रेडी आहे मॅचसाठी. आय नो की प्रिपरेशन, वॉर्मअप, स्पॉट बॉलिंग सगळं लागतं, बट ते एक्सेप्ट केलं की आता तो वेळ नाही आहे सर, पटकन कसं रेडी व्हायचं. सो मेंटली बसमध्ये रेडी झालो, आणि जसं ग्राउंडवर गेलो की मी एक्सपेक्टच करत होतो की आपली पहिले बॉलिंग येईल. बिकॉज जर मी एक्सपेक्ट केलं की तुला माहिती होतं मी टॉस हरणार आहे? नाही, असं नाही की जस्ट टू म्हणजे स्वतःवर प्रेशर टाकायला किंवा मेंटली रेडी व्हायला मी म्हटलं की आपली बॉलिंग येईल. जसं ग्राउंडवर एंटर झालो मी मेंटली प्रिपेअर्ड होतो, पटकन जाऊन ग्राउंडवर वॉर्मअप करूया, बॉलिंगच येणार आहे. जेवढे फार तो वेळ होता ते त्याच्यात जे काय 4-5 हार्डली बॉल टाकले आणि स्ट्रेट मॅचमध्ये गेलो आपण. मला वाटतं आय थिंक तुझी बेस्ट क्वालिटी आहे की ज्या सर्वात कठीण गोष्टी आहे त्या करणं, त्या एक्सपेक्ट करणं. माझ्यामध्ये हे चॅलेंज असतं, आणि ही तुझ्यातली सर्वात मोठी क्वालिटी. सोप्या गोष्टी कोणीही करू शकतं. सो तू आता ज्या जनरेशनमधनं येतो, व्हाईट बॉल क्रिकेट आपलं खूप वाढलं आहे. प्रत्येकाचं स्वप्न असतं की IPLमध्ये खेळणं. तुझा IPL डेब्यू आणि तुझा IPLचा एक्सपिरियन्स काय आहे? मला असं एक्सपेक्टेड नव्हतं की मी पटकन एवढा डेब्यू करेन, बट माझं जे प्रिपरेशन होतं ते खूप चांगलं होतं. कारण ऑलरेडी खूप सिनियर बॉलर्स होते दिल्ली कॅपिटल्समध्ये तेव्हा, इशांत शर्मा, रबाडा, नोर्के आणि भरपूर इंडियन बॉलर्स पण होते. सो मी एक्सपेक्ट नव्हतं केलं की
डेब्यू होईल. बट त्याच्या 6 महिने आधी ज्या इन्सिडेंट झाले त्याच्याने मला कॉन्फिडन्स झाला की हा मी IPL खेळू शकतो. सो तो कोविडचा वर्ष होता आणि मार्चची IPL पोस्टपोन झाली ऑगस्टला आणि मी नेमका फेब्रुवारीमध्ये नीवर पडलेलो आणि मी इंजर्ड झालेलो. सो जर त्या मार्चची IPL झाली असती मी ते IPL खेळू शकत नव्हतो. सो कोविड आला, माझ्यासाठी तो ब्लेसिंग इन डिस्गाईज होता अँड IPL पुढे पोस्टपोन झाले. सो मला तो वेळ मिळाला टू रिकवर फ्रॉम जे नीचं माझं झालेलं, मी पडलेलो आणि जसं फिट झालो तसं ते IPL अनाऊन्स झाली की दुबईला होणार आहे इन ऑगस्ट, मंथ ऑफ ऑगस्ट. बरोबर. सो ते मी जे 4 महिने होते त्यात जी मेहनत केली त्यात मला तो कॉन्फिडन्स आला की आता IPL होते, मी रेडी आहे फिजिकली टू जाऊन बॉलिंग करायला IPLसाठी. आणि हे जर मी गोईंग बॅक टू 4 months 4 महिने आधी जर विचार केला तर मी खेळूच शकत नव्हतो IPL. सो तो ब्लेसिंग इन डिस्गाईज होता माझ्यासाठी कोविडचा फर्स्ट वेव्ह. बरोबर. स्विच कसा होता डोमेस्टिक क्रिकेटपासनं ते IPL? काय तुला मेंटली आणि स्किल वाईज कुठे स्विच करावं लागला? मला वाटलं की एक्झिक्युशन बॉलिंग वाईजमध्ये खूप मला फरक वाटला आणि ते मला प्रॅक्टिस करायला लागलं. कारण मी जेव्हा नेट्समध्ये बॉलिंग करायचो, जे डोमेस्टिकमध्ये बॉलिंग करायचो ते मार्जिन ऑफ एरर मोठा होता. मी जेव्हा नेट्समध्ये इंटरनॅशनल प्लेयर्स इन्क्लुडिंग श्रेयस, रिषभ सगळ्यांना बॉलिंग केलं तेव्हा मला जाणवलं की मार्जिन ऑफ एरर थोडासा कमी आहे इथे. आणि अगेन ब्लेसिंग इन डिस्गाईज की त्यावर्षी क्राऊड नव्हता. सो थोडंसं बेटर माइंडसेटमध्ये होतो की क्राऊड नाही आहे. सो तो एक्सटर्नल फॅक्टर निघून गेलेला होता. तो जे मला कंट्रोल करायचं होतं ते फक्त माझं एक्झिक्युशनच कंट्रोल करायचं होतं. सो डोमेस्टिकमधून जेव्हा IPL खेळलो, पहिला गोष्ट मला एक वेगळी वाटली, ती वाटली इंटेन्सिटी. की ज्या पेसला IPL गेम्स होत होते ते मी तेवढा यूज टू नव्हतो डोमेस्टिक याच्यामध्ये. आणि दुसरी गोष्ट होती की एकानंतर एक चांगले बॅट्समॅन येत राहतात. बरोबर. म्हणजे शेवटपर्यंत मॅच चालू आहे आणि बॉलिंग अंडर प्रेशर ही सगळ्यात मेन गोष्ट जी मी शिकलो फ्रॉम दॅट IPL. आणि एक क्रूर गोष्ट जी मी शिकलो की एक मॅच जर तुम्ही चांगली करता IPLला, नेक्स्ट मॅच तुमची खूप खराब जाऊ शकते. ओके. सो मेंटली एक लेवलला राहायचं आहे. तो सीझन झाला, त्यानंतर तू अशा टीममध्ये आला जिथे कुठे जात होतो तिथे क्राऊड त्या एका माणसाला सपोर्ट करत होतं. CSKमध्ये तू आला आणि ते स्टेडियम माहिती आहे, सगळ्यांनी एक्सपिरियन्स केले की किती लाऊड असतं. धोनीबरोबर खेळायची अपॉर्च्युनिटी मिळाली, CSKनी अपॉर्च्युनिटी दिली खेळायला आणि देन चॅम्पियनशिप विथ CSK. सो ते तुझं ट्रान्सफॉर्मेशन कसं होतं? मला बरोबर आठवतं आहे की LSG बरोबर मॅच होती चेन्नईला. सो माहीबाई बोलले की रेडी रे, कधी पण देईन तुला बॉलिंग. तर 2 ओव्हर झाले आणि 4th ओव्हरला मी बॉलिंग करायला आलो. तर जेव्हा मी बॉलिंग मार्कवर होतो मला थोडंसं असं वेगळं वाटत होतं बिकॉज एवढा क्राऊड लाऊड होता. थोडंसं अनइझी वाटत होतं मला. अंडर प्रेशर एक्सेप्ट करतो मी की थोडंसं तेव्हा होतं. सो 4 वाईड पडले माझ्याकडनं तेव्हा. 1 बाउन्सरचा आणि 3 असे इकडे तिकडे प्लस 1 नो बॉल. तर मी विचार केला तेव्हा की जे व्हायचं झालं, ह्याच्याहून वाईट काही होऊ शकत नाही. कारण मला माहिती होतं की हे बॉलिंगमुळे नाही झालं, हे जस्ट एक एन्झायटी किंवा प्रेशर किंवा ते एक्सटर्नल फॅक्टर क्राऊडचं ते आहे. बरोबर. त्यानंतर जस्ट रनअपवर जाताना मी विचार केला की हे जे फॅक्टर्स आहेत ह्याला पॉझिटिव्हली यूज करूया. क्राऊड सपोर्ट करत आहे. सो जस्ट मी सोडून दिलं की मी जे करू शकतो ते मी बेस्ट करेन. आणि ते मग तिथून तो चेंज आला की ती एनर्जी क्राऊडची ती मी यूज करायला लागलो. ओके. आणि एक तेव्हा ड्रीम होता माझा की बोल्ड तुषार देशपांडे कॉट MS धोनी असं स्क्रीनशॉट असलं पाहिजे माझ्याकडे. आणि ते त्याच मॅचमध्ये त्या 2 सीझनमध्ये मीही स्वतः तुला बघितलं ग्रो होताना. नो, ॲज अ क्रिकेटर, ॲज अ बॉलर अँड ऑल्सो ॲज अ पर्सन तुझ्यामध्ये खूप चांगले चेंजेस आणि ते दिसून येत होतं की खूप चांगला बदल घडतो आहे तुझ्यामध्ये ॲज अ बॉलर, ॲज अ क्रिकेटर, ॲज अ पर्सन ऑल्सो. आणि तिथे अजून एक गोष्ट मी नोटीस केली, बॅटिंग तू खूप करायचा नेट्समध्ये. बट मला आता एका इनिंगबद्दल असं बोलायचं आहे जिथे तुझी तनुष कोटींबरोबर पार्टनरशिप झाली अगेन्स्ट बरोडा. तू 100 केले 9-10 नंबरला जाऊन 11 नंबरला जाऊन माय बॅड 11 नंबरला जाऊन 100 केले आणि तनुष बरोबर ती 200 रन पार्टनरशिप.
त्या पार्टनरशिपबद्दल थोडं सांग, तुझ्या 100बद्दल सांग आणि काय माइंडसेट होतं ती बॅटिंग करताना. फर्स्ट ऑफ ऑल ते बॅटिंगचं जे स्टार्ट झालं ते आय थिंक तुम्ही नव्हता, बट आम्ही बुच्ची बाबूला गेलेलो आणि मुंबईला मी नॉर्मली 8-9 नंबरला बॅटिंग करायचो फॉर 5 सीझन. सडनली मी असं बसलो पॅडापून आणि बॅटिंग कोच आला आणि तो मला बोलला की तू थांब, तू नको जाऊ बॅटिंगला, दुसऱ्याला जाऊ दे. बोललं ठीक आहे. एक झालं तर मी 10 नंबर झालो. अजून एक विकेट पडली, तो मला बोलला की थांब थांब, तू नको जाऊ, दुसऱ्याला जाऊ दे. तर मी म्हटलं अरे आता 11 नंबर बॅटिंग नंबर केला आहे आणि माझं, तर ठीक आहे. तर 8 विकेटच गेल्या आपल्या आणि त्याने डिक्लेअर केला आम्ही. सो तेव्हा बॅटिंग आली नाही. सो त्यानंतर वन डे वगैरे होते आणि स्ट्रेट मला अपॉर्च्युनिटी मिळाली ती रणजी ट्रॉफीला जाऊन डायरेक्ट इन अ गेम अगेन्स्ट छत्तीसगड. तर तेव्हा मी लवकर आऊट झालो आणि त्यानंतर अपॉर्च्युनिटी मिळाली ती क्वार्टर फायनल मॅच अगेन्स्ट बरोडा. तर टीमला पण गरज होती आणि मी बॅटिंगवर वर्क करत होतो असं नाही, पण ती गोष्ट ना की ती माझ्या डोक्यात होती की यांनी माझा बॅटिंग नंबर कसा खाली केला. तर ती माझ्या डोक्यात होती की अपॉर्च्युनिटी मिळाली तर करून दाखवणार. सो विथ गॉड्स ग्रेस टीमला पण तेव्हा गरज होती की गोईंग इन टू डे 5 300 रन्स जर आपण दिले असते अपोजिशनला तर यू नेव्हर नो, मॅच अदर वे राऊंड पण गेली असती. सो मी गेलो आणि खेळलो तर विकेट खूप चांगली होती. एक्सेप्ट करतो की खूप पाटा विकेट होती ती, बट मी स्वतःला बोललो की आता अप्लाय करूया इथे. काही 20-30 रन नाही, बरोबर, जोपर्यंत खेळू शकतो तोपर्यंत खेळूया. आणि माझे शॉट्स खेळत गेलो मी. असं 20-25 रन झाले, मग मला कॉन्फिडन्स आला की नाही आता बॉल व्यवस्थित दिसायला लागतो आहे, डिसिप्लिननी बॅटिंग करूया. आणि तनुष पण होता समोर, तो मला सारखा पुश करत होता की नाही अजून खेळूया, अजून खेळूया, आजचा दिवस खेळूया, उद्या बघूया. मग नेक्स्ट डे आला तेव्हा आमचं बोलणं झालं की चल एक सेशन खेळूया मग पुढे बघूया. जसं करत करत ते 100पर्यंत पोचलो आणि तेव्हा मला ते असं जस्ट एक फ्लॅशबॅकमध्ये गेला आणि तो कोच पण तिथे समोरच होते की त्यांनी बॅटिंग नंबर माझा खाली गेला की बॅटिंग कोच आपले. सो तो मोटिवेशन होता की नाही कसं माझा बॅटिंग नंबर खाली केला, मी करून दाखवणार. सो त्या ग्रिटनी ते 100 झाले. मी आतमध्ये होतो, मला माहिती आहे की आणि ड्रेसिंग रूममध्ये सगळे तुझ्यासाठी खूप खुश होते. ते आपले बॅटिंग कोच पण तुझ्यासाठी खूप खुश होते जेव्हा तू 100 केले तेव्हा. सो वेल डन ऑन दॅट. त्या सीझनमध्ये तुझं कॉन्ट्रीब्युशन ॲज अ बॉलर तर होतंच, ॲज अ बॅटर पण चांगलं होतं आणि त्या सीझनमध्ये आपण चॅम्पियनशिप जिंकलो. काय फिलिंग होतं? सगळ्यांकडनं हेच ऐकत आलं की आपल्याला 42nd रणजी ट्रॉफी टायटल पाहिजे आणि सगळ्यांना जे सिनियर प्लेयर्स मुंबईला खेळलेत ते बोलायचे की रणजी ट्रॉफी जिंकण्यामध्ये वेगळी मजा आहे. सो ह्याच्या आधी 2015मध्ये जेव्हा मुंबई जिंकली तेव्हा मी टीमचा पार्ट होतो थोड्या मॅचेससाठी, पण मी विक्ट्री एक्सपिरियन्स नव्हती केली विनिंग द रणजी ट्रॉफी. सो आपण मार्चच्या महिन्यात जिंकलो रणजी ट्रॉफी, पण ती जर्नी स्टार्ट झाली जूनपासून, 1 वर्ष आधी 2023 जूनपासून ती स्टार्ट झाली. कारण जेव्हा कोचनी टेक ओव्हर केलं की आपण ठरवलेलं सगळ्यांनी की आपलं एकच गोल आहे यावर्षी की रणजी ट्रॉफी जिंकणं. तर फिजिकली जूनपासून ते प्रिपरेशन चालू केलं आणि इनिशियल मॅचेस मी खेळू नाही शकलो कारण इंडिया एसाठी गेलेलो. पण जेव्हा परत आलो मुंबईसाठी तेव्हा मग ते अगेन टीमचा माहोल बघून, तुम्ही जी लीड केली टीमला ते बघून ते एक असं फिलिंग येत होती की आपलं हे वर्ष आहे, आपलं चॅम्पियनशिपचं वर्ष आहे. सो गोईंग बॅक टू जून जेव्हा स्टार्ट केलेलं ते अख्खं हार्डवर्क जे 4 महिने ऑफ सीझनचे जे फिजिकली केले प्लस प्लॅनिंग आणि प्रिपरेशन जे मार्चला एक्झिक्यूट झालं आपलं. सो तो खूप मोठी ती जर्नी होती आणि ते कप उचलल्यावर ते एक सॅटिस्फॅक्शन आलं की जे एवढी लोक बोलत होती की रणजी ट्रॉफी जिंकण्यात वेगळी मजा आहे की आज जिंकलो आपण रणजी ट्रॉफी. पण तेव्हा एक थॉट असा पण आला माझा की नेक्स्ट इयर परत रिपीट करूया, तर मग बोलतील की हां भाई ये टीम में दम है, 2 साल वापस 2 वर्ष जिंकले. बरोबर. तर इट इज अनबिलिव्हेबल अचीवमेंट. मी कम्प्लिटली अग्री करतो तुझ्याबरोबर. जे प्रिपरेशन केलं ॲज अ टीम आपण आणि चॅम्पियनशिप जिंकणं रणजी ट्रॉफी हे प्रत्येक क्रिकेटरच्या आयुष्यामध्ये एक स्पेशल मोमेंट असते. एका फास्ट बॉलरला जेवढी मेहनत करावी लागते कदाचित तेवढी मेहनत बॅट्समनला किंवा स्पिनरला नाही करावी लागत. आणि जे सक्सेस मिळतं फास्ट बॉलरला तेव्हा त्याला तो आनंदही खूप होतो. बट त्याच्याबरोबर इंजुरीज येतात कारण तेवढी मेहनत, तेवढा वर्कलोड, तेवढा इम्पॅक्ट बॉडीवर तेवढा इम्पॅक्ट असतो.
एम शुअर तुझ्याही आयुष्यात, प्रत्येकाच्या आयुष्यात म्हणजे ॲज अ फास्ट बॉल त्या इंजुरीज येतात. ज्या काही इंजुरीज आल्या आत्तापर्यंत त्याला तू कसं कोपअप केलं किंवा काय माइंडसेट होतं त्या इंजुरीजमधनं परत येताना, रिहॅब करताना काय माइंडसेट होता? इंजुरी झाली ना, म्हणजे पास्टमध्ये पण मला बऱ्याच छोट्या मोठ्या इंजुरी झाल्या, पण ज्या झाल्या ते थोडंसं सिव्हिअर होतं आणि त्याला थोडासा वेळ गेला. बट माझ्या डोक्यात एकच होतं की ज्या पेसने इंजुरीच्या आधी टाकत होतो ना, त्याच्याहून जोरात टाकणार इंजुरीनंतर. कारण भरपूरदा मी बोलताना ऐकले लोकांना की अरे इंजुरीनंतर हा बॉलर स्लो झाला, इंजुरीनंतर हे झालं बॉलरला. ते माझं माइंडसेट कधीच नाही आहे. इंजर्ड झालो, एक्सेप्ट केलं आणि रिहॅबमध्ये पूर्ण फोकस केला. कारण जर मी क्रिप करत राहिलो की इंजर्ड झालो, अपॉर्च्युनिटीज मिस झाल्या, तर मी एक राईट स्टेट ऑफ माइंडमध्ये नाही आहे टू रिकवर अँड कम बॅक फास्टर. सो मी तेच डोक्यात ठेवायचो की ज्या एफर्टनी टाकायचो त्याच एफर्टनी किंवा बेटर इंजुरीनंतर मी परत येईन. आणि त्यात आय थिंक माझ्या आत्ता करंट इंजुरी माझ्या वडिलांचा आणि माझ्या वाईफचा खूप मोठा सपोर्ट राहिला. कारण 6 महिने मी काहीच खेळलो नाही. मी फ्रस्ट्रेटेड होतो ॲट टाइम्स, थोडासा रागवायचो वडिलांवर आणि वाईफवर. बट त्यांनी पण मला व्यवस्थित सांभाळून घेतलं की फेज आहे माझ्या करिअरमधला. कारण एका प्राईम टाईमला मी इंजर्ड झालेलो, पण स्लोली जसं मी खेळायला स्टार्ट केलं परत माइंडसेट माझ्या डोक्यात आलं की नाही, झालं ते झालं. कमिंग ज्याच्यामध्ये अपॉर्च्युनिटीज आहेत त्याच्यामध्ये कम्प्लीट एफर्ट देऊन जोर लावायचा. ओके. एक सीझन आपला चांगला गेला, नेक्स्ट सीझनमध्ये आपल्याला अजून चांगलं करायचं असं, त्याच्यासाठी इम्प्रूव्हमेंट करावी लागते. ॲज अ प्लेयर, ॲज अ क्रिकेटर आपल्याला डेव्हलप व्हावं लागतं. जसं मी मगाशी विचारलं की व्हाईट बॉल क्रिकेट हे खूप वाढलं आहे. रेड बॉल खेळून व्हाईट बॉलमध्ये येणं. सो तुला स्वतःच्या गेममध्ये, स्वतःच्या बॉलिंगमध्ये काय काय डेव्हलपमेंट, काय काय इम्प्रूव्हमेंट तुला करावं लागली? कुठले व्हेरिएशन्स असे तुला ॲड करावं लागले? यॉर्कर्स मला माहिती आहे स्वतः की तू खूप चांगले टाकतो आणि बोलून टाकतो. फिजिकली रेड बॉल गेम थोडा टॅक्सिंग आहे, तर फिजिकली त्याचे डिमांड्स थोडेसे वेगळे आहे. सो त्याच्यावर मी वर्क केलं फिजिकली. अँड व्हाईट बॉलमध्ये थोडंसं स्किलसेट वाढवलं. बिकॉज ह्या गोष्टीमध्ये थोडंसं क्रेडिट जातं. जेव्हा मी CSKला होता, 2 बॉलिंग कोच एरिक आणि DJला, की थोडंसं त्यांनी माझा पर्स्पेक्टिव्ह चेंज केला अबाउट बॉलिंग विथ द व्हाईट बॉल. व्हाईट बॉल इज मोर अबाउट ॲडॅप्टेशन. मी किती लवकर ॲडॅप्ट होत आहे, सिच्युएशन किती लवकर रीड करताय पिचची, आणि त्याप्रमाणे तुम्ही बॉलिंग करताय. रेड बॉलला आपल्याकडे वेळ आहे की बॅट्समनला प्लॅन करून आऊट करू शकतो, थोडासा वेळ आहे, 2-3 स्पेल असतात. सो तो जो चेंज ओव्हर होता दॅट क्रेडिट CSKला जाते. त्या 2023 जो आपण सीझन जिंकलो तेव्हा तो एक मेंटल चेंज होता की त्यांनी जो मला सांगितला की ही गोष्ट तू जर करशील तर तू डिफरंट बॉलर होशील व्हाईट बॉल क्रिकेटमध्ये. मला विचारायचं की आता तुझे स्वतःचे पर्सनल गोल्स काय आहेत? इथपर्यंत तू आला आहे, तुझ्या मेहनतीने तू आला आहे, तू स्वतःचा गेम खूप डेव्हलप केला आहे, पुढे IPLमध्ये खेळाय, इंडियन टीममध्ये तू आला आहेस. बट आता अजून पर्सनल गोल की काय तुला आता अचीव करायचं किंवा काय तुझं स्वप्न आहे? अजिता, टू बी फ्रँक, मी तसा पर्सन नाही की जो गोल्स सेट करतो वगैरे. माझं एक असतं की मी जो एम केला आहे, खूप आधी एम केला आहे की मला या एजला मी आहे आणि थोडंसं क्रिकेट मी मिस केलं, मी जर 100 विकेट्स काढू शकलो इंडियाला तर दॅट विल बी अ गोल फॉर मी. सो जस्ट म्हणजे मी हे ठेवतो. ओके. आता रॅपिड फायर, थोडे आता फन क्वेश्चन्स, थोडे ट्रिकी क्वेश्चन्स मी विचारणार आहे. आता थोडे सिरियस क्वेश्चन झाले. चीट डेला काय खायला तुला आवडतं? चॉकलेट, आईस्क्रीम, ते चॉको चिप्स. स्वतःला एका वर्डमध्ये कसं डिस्क्राईब करशील? बिलीव्हर. तुझं असे काही रुटीन किंवा रिच्युअल्स मॅचच्या आधी? मी हनुमान चालीसा वाचतो. ओके. अँड द मॅच डे मॉर्निंग्स. फेवरेट ग्राउंड? वानखेडे. फेवरेट डिसमिसल? टॉप ऑफचं फक्त बेल उडवणं. ड्रेसिंग रूममध्ये झालेली सर्वात फनीस्ट मुवमेंट आत्तापर्यंत? आय रिमेंबर आपण जेव्हा CSKला होतो, KKR समोर मॅच होती ॲट चेपॉक. क्राऊडला पाहिजे होतं की माहीबाई बॅटिंगला यावं, आणि मी जस्ट असंच बसलेलो. तर माहीबाई मला बोलले की जा काही जड्डू को बोल की सिर्फ ॲक्टिंग कर ओके अंदर जाने की. ओके. तर मी जड्डू भाईला बोललो की आपको बोला है कि सिर्फ ऐसा अंदर चल के जाने का एक्टिंग करने के लिए और वो पीछे से आएंगे. तर मी तो अख्खा सीन बघितला की जड्डूबाई उठून चालले आणि क्राऊड थोडासा शांत झाला, आणि सडनली मागून माहीबाई एंटर झाले आणि तो स्टेडियम जो एरप्ट झाला.
सो काइंड ऑफ फनी, काइंड ऑफ गूजबम्स मोमेंट होते. तुझी हॉबी? मला आवडतं की एक्झॉटिक ॲक्वेरियम्स जे असतात ओके. ते इन डिटेल मी सेटअप करतो. माझ्या घरी पण 2 ॲक्वेरियम आहेत. मोस्ट मेमोरेबल मोमेंट? रिसिविंग माय इंडिया कॅप. शेवटी मला एकच विचारायचं आहे की तुझा मेसेज आपल्या यंग फॅन्सना तू काय देऊ शकतोस? फर्स्ट ऑफ ऑल बिलीव करणं की तुम्ही जाऊन इंडियासाठी खेळू शकता, ही खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे. आणि वाटेमध्ये खूप अडथळे येतील, लोक बिलीव नाही करणार तुमच्यावर, पण एकच गोष्ट डिसाईड करा की मी माझा बेस्ट बनणार आणि सराउंडिंग आजूबाजूला ज्या गोष्टी आहेत त्यापेक्षा मी मोठा आहे. सो जस्ट ते कॉन्फिडन्स घेऊन जर तुम्ही ग्राउंडमध्ये उतरले सो तर मला वाटतं ड्रीम्स पूर्ण होते. वेल डन. थँक्यू वन्स अगेन तुषार. थँक्यू. अजुदा. मजा आली खूप तुझ्याशी बोलून. थँक्यू. If you are enjoying the series, please do like, share and subscribe.